मिठी नदी स्वच्छता प्रकल्पाचं आज उद्घाटन करण्यात आलेलं आहे पर्यावरण मंत्री आदित्य ठाकरे यांच्या हस्ते. काय प्रकल्प नेमका आहे ते आपण पाहू शकतो की ही मिठी नदी आहे जवळपास 20 किलोमीटरची ही नदी आहे त्यातील 6 किलोमीटरचा भाग जो आहे तो MMRDAच्या अखत्यारीमध्ये येतो आणि MMRDAच्या सहकार्यानं हा प्रकल्प राबवला जातो आहे. ही जी आपल्याला मशीन दिसते ती जो तरंगणारा कचरा आहे मिठी नदीचा प्लॅस्टिक असू दे त्याबरोबर डेब्रीज असू दे जो कचरा आहे तो या माध्यमातून मशीनच्या माध्यमातून काठावर आणला जाणार आहे त्याचं वर्गीकरण केलं जाणार आहे आणि त्याचबरोबर एकंदरीतच सर्व जो कचरा आहे त्याचा पुनर्उपयोग जो आहे तो केला जाईल. आपल्यासोबत MMRDAचे आयुक्त एस श्रीनिवासन सर आहेत. सर कशा पद्धतीची ही योजना आहे काय सांगाल? मिठी नदीचा प्रश्न आहे अत्यंत गंभीर आहे फॉर टू रिझन्स. वन इज फ्लडिंगचा इश्यू. इव्हन 2 महिन्यापूर्वी आपण बघितलं होता पूर्णपणे सरप्लस पाणी इथेमध्ये आलेलं आहे तलावामधून. परंतु दुसरा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे की त्यांचा क्वालिटी कसा पाण्याचं जतन करणे अत्यंत महत्त्वाचं. त्यासाठी आपण आज एक पायलट आपण तयार केलेलं आहे. आमचं सहकारी आहे देआरआर कॉलेज. त्यांनी 5 कोटीचा खर्च करून एक पायलट तयार केली. त्यामध्ये फ्लोटिंग मटेरियल आपल्याला दिसून येते. इथे यू कॅन सी दॅट फ्लोटिंग मटेरियल. प्लास्टिक असतील इतर असतील ते सगळं इथे कलेक्ट करतो मशीन आणि त्यांच्या कन्व्हेअर बेल्टने इथे सेग्रिगेशन केले जातो. त्यासाठी खास करून आपण जवळचा धारावी वगैरे माहीम वगैरे लोकांना आपण लावलेले आहे. त्यांच्या लाईव्हलीहूड्स पण होती आणि इथे सेग्रिगेशनचं काम पण होईल. परंतु यासाठी दुसरा प्रश्न आहे ते माननीय मंत्री महोदय आदित्य श्री ठाकरे साहेबांनी जो मुद्दा उपस्थित केला अत्यंत महत्त्वाचा आहे की आपल्याकडे सुरेज ट्रीटमेंटचं कामसुद्धा अत्यंत करणे आवश्यक आहे. सो त्यांचं पॅकेज 3 केले जातील आणि असं त्यांनी घोषणा केलेली आहे. ते झालं तर निश्चित पुनर्जीवन होईल आणि ते चांगलं आता मी दाखवत होतो की हे सगळं मॅंग्रोव्स आहे BKC आहे. सो इथे एक टुरिझम स्पॉट पण इथे निश्चित याच्यामध्ये डेव्हलप करते जाईल. त्याच्यामध्ये MMRDA निश्चित सहभाग घेणार. कशा प्रकारचा प्लॅन असेल पुढचा? साधारणतः प्लॅन कसा असणार की हे अगोदर पायलट आपण करणार आहोत. पायलट जर यशस्वी झाले आणि STP मायक्रो प्लांट्स किंवा छोटे थ्रू ग्रॅव्हिटीने ट्रीटमेंट जरी झाले निश्चित हे सगळ्या इथे बोटिंग वगैरे सुरू करता येईल. आणि ऑफकोर्स ॲट द सेम टाईम मॅंग्रोव्सला पण हात घालू नये. मॅंग्रोव्स जतन करणे आवश्यक बिकॉज दे आर दी शॉक ॲब्झॉर्बर्स फॉर फ्लडिंग सिस्टम्स मुंबईचा. ते पकडून आपण पुढचा नियोजन करून कारवाई करणार. तर पर्यावरण जपून हे सर्व काम केलं जाणार आहे. खास करून मिठी नदी ही मुंबईची जी जीवनवाहिनी म्हटलं जाईल कारण सर्वात मोठी ही नदी आहे आणि तिचं पर्यावरण तिचं प्रदूषण रोखणं हे गरजेचं आहे. पर्यावरणाचा प्रश्न सर्वाधिक जास्त मोठा हा या नदीच्या पाठोपाठ येतो. इतर नद्यांच्यासोबत ही नदीचं देखील पुनर्जीवन करण्याची गरज व्यक्त होताना दिसते आणि त्या दृष्टीने प्रयत्न सुरू झालेले आहेत. रिजनल मंगेश विशेष कृष्णा पाटील झी मीडिया मुंबई. सह्याद्रीची उंची म्हणजे